नमस्कार, मी सुचिता. मराठी जेवणमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आंब्याचा सीझन सुरू झालाय आणि कैरीची चटणी नाही असं होऊ शकत नाही. तर आज आपण अगदी झटपट अशी कैरीची चटणी पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे साहित्य पाहूया. कैरीची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक कैरी घेतली आहे. तिची सालं मी काढून घेतली आहे आणि बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर आपण इथे कांदा घेतला आहे. कैरी जितकी घेतली आहे तितकाच कांदा मी इथे घेतला आहे. त्यानंतर मी शेंगादाणे घेतले आहेत. हे कच्चे शेंगादाणे मी घेतले आहेत. त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि साखर घेतली आहे. तुम्ही याऐवजी गुळाचाही वापर करू शकता. इथे मी तिखट घेतलं आहे. हे लाल तिखट आहे. थोडंसं तिखट आहे म्हणून 1 चमचा घेतला आहे आणि चटणीला चांगला कलर येण्यासाठी इथे बेडगी मिरचीचं 1 चमचा तिखट घेतला आहे. त्यानंतर आपण जिरे घेतले आहे. तर आपण ही चटणी वाटून घेणार आहोत आणि वाटताना आपण अजिबात यामध्ये पाणी घालणार नाही आहोत. पाणी न घालता देखील ही चटणी छान बारीक होते आणि फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 10 ते 12 दिवस ही चटणी खाऊ शकता. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कैरी आणि बाकीच्या गोष्टी काढून घेणार आहोत. कैरीचा आणि कांद्याचा जो ओलसरपणा आहे त्यातच ही चटणी आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी एखादी हिरवी मिरची घातली तरी चालेल. कैरीची चटपटीत चटणी तुम्ही पराठा, थालीपीठ किंवा भाकरीबरोबर देखील खूप छान लागते. तर इथे आपण शेंगादाणे घेतले आहेत जे न भाजलेले आहेत. शेंगादाणे तुम्हाला कमी आवडत असतील तर कमी केले तरी चालेल. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालणार आहोत. साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर केला तरी चालेल. गुळाने देखील या चटणीला खूप छान चव येते. यानंतर आपण यामध्ये जिरे आणि तिखट घालून घेणार आहोत. लाल तिखट घातल्याने चटणीचा छान लाल कलर येतो. जर तुम्हाला हिरवी चटणी करायची असेल तर तुम्ही त्यामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालू शकता. त्याने चटणीला छान हिरवा कलर येईल. आणि जर अजूनही तुम्ही आपल्या मराठी जेवण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ते फ्री आहे. आणि त्यानंतर सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचं बटनही दाबायला विसरू नका. त्याने काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुमच्या मोबाईलची घंटी वाजेल. मिक्सरचं भांडं बंद करून आपण याला बारीक करून घेणार आहोत. ही चटणी आपण ओबडधोबड अशी वाटून घेणार आहोत. याची पेस्ट करणार नाही आहे, कारण खाताना कैरीचे छोटे छोटे तुकडे दातांखाली आले तर ते खूप छान लागतात. अशा प्रकारे तयार झाली आपली झटपटीत अशी कैरीची चटणी. तुम्ही अगदी 2 मिनिटात ही चटणी बनवू शकता आणि खायलाही खूप छान चटपटीत लागते. आंबट, गोड, तिखट अशी याची चव असते. आणि या आंब्याच्या सीझनमध्ये अशा प्रकारची चटणी करायला विसरू नका. आणि चटणी कशी झाली ती मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.